जावय म्हटलो काय जावयाचो कसो एक रुबाब असता. अशाच एका जावयार माझी ही आजची मालवणी कविता. कवितेचं नाव असा जावय बापू. आज वातावरण भलताच तापला. सीमेवरचा युद्ध घरात दिसला. भांड्यात भांडी धडाडली. लाटणी पळपटान जागा सोडली. मर मेलय मिया हुनान केलंय. मर मेलय मिया हुनान केलंय. असली ठेवणीतली वाक्या कानार पडली. समजून सांगल्यार चीनने सुद्धा माघार घेतली. अहो समजून सांगल्यार चीनने सुद्धा माघार घेतली. पण सांगलाला ऐका तर ती बायल कसली. माझा काय चला ना शानपान. 12-5चा बिघाडला देवपान. काय करूचा कळाना धड. मगे समाजला ही मायेरची नड. लाडात येऊन घेतलंय बाजू. हुतला जाऊया गो ताशी एक बघू. मायेरचा नाव काडूची खोटी. लगेच चाय ठेल्यान फुटी. मायेरचं नाव काडूची खोटी. लगेच चाय ठेल्यान फुटी. घातलंय सूट बूट आणि घेतलंय भाड्याची गाडी. घातलंय सूट बूट आणि घेतलंय भाड्याची गाडी. जाऊयाचा वजन कळानी हुतला सासरवाडी. जाऊयाचो ह्यो बघून थाट. सगळी सासरवाड पडली चाट. जाऊयाचो ह्यो बघून थाट. सगळी सासरवाड पडली चाट. कोण नाचयता खुर्ची. कोण फिरयता बटना पंख्याची. कोण दिता पाणी तर कोण बरणी फरसाणाची. तवसर बायलेन माझ्या बरोबरची आघाडी तोडली. घरात जाऊन युतीत सामील झाली. बघून आपुलकेचो लाडको जावय. बघून आपुलकेचो लाडको जावय. सासऱ्याचे जमनीक लागानत पाय. कोंबो उलट्या पाकाचो घेऊन जाताना दिसलो. कोंबो उलट्या पाकाचो घेऊन जाताना दिसलो. खळ्यातून लोट्यार घुटमाळटाना दिसलो. वडे सागोतीचो बेत केलो. वडे सागोतीचो बेत केलो. बियाक ठेललो कोंबो. जाऊयाक मोडून घातलो. बियाक ठेललो कोंबो. जाऊयाक मोडून घातलो. धन्यवाद.